स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। वेलकम बॅक टू द चॅनल। आणि आज आपण आलेलो आहोत अक्कलकोटमध्ये। आज पौर्णिमेचं निमित्त साधून आपण आज अक्कलकोटच्या दर्शनाला आलेलो आहोत। आणि हे आहे अक्कलकोट। संध्याकाळचे साधारण 6:30 वाजत आहे आणि आत्ता आपण निघालोत वटवृक्ष मंदिरामध्ये। तुम्ही हे समोर पाहत आहात हे आहे वटवृक्ष मंदिर। याच वटवृक्षाच्या पायथ्याशी स्वामी समर्थ आपल्या भक्तांशी गप्पा गोष्टी करत असत। जसं तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करता त्याचवेळी तुम्हाला समोर चालू असलेल्या नवीन बांधकामाचं दृश्य पाहायला मिळतं। मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर अतिशय शांतता आणि मन प्रसन्न होऊन जातं। आणि हे आहे वटवृक्ष। याच वटवृक्षाच्या पायथ्याशी स्वामी बसलेले असत। वटवृक्षासमोरील सभागृह या ठिकाणी देखील स्वामीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते। आणि हा आहे मंदिरामध्ये प्रवेश करणारा मार्ग। आता आपण वटवृक्ष मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता आपण निघत आहोत महाप्रसादाकडे। श्री स्वामी समर्थ, सकाळचे 8 वाजता आहेत आणि आत्ता आपण निघालोत महाप्रसाद घेण्यासाठी। आत्ताच आपण मंदिरामधून दर्शन करून बाहेर आलो आणि अगदी समोरच आपल्याला महाप्रसाद घेण्यासाठी जावं लागतं। आणि हा आहे अन्नछत्राचा सभोवतालचा परिसर। अतिशय शांतता आणि अतिशय सुंदर असा हा परिसर। जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा तुम्हाला समोरच उंच अशी स्वामींची मूर्ती पाहायला मिळते। आणि ज्या ठिकाणी तुम्ही महाप्रसाद घेण्यासाठी बसता त्याच ठिकाणी तुम्हाला अतिशय सुंदर अशी ही दत्ताची मूर्ती आणि स्वामींची मूर्ती देखील पाहायला मिळते। आणि हा आहे अन्नछत्राच्या आतमधील जेवणाचा हॉल। रात्री बराच उशीर झाल्याकारणाने आम्ही याच ठिकाणी मुक्काम केला आणि आज आम्ही पहाटे लवकर उठून स्वामी समर्थ समाधी मंदिराकडे निघालो। आणि हा आहे स्वामी समर्थ समाधी मंदिराकडे जाणारा रस्ता। याच रस्त्याने आपण पुढे जाऊन स्वामी समर्थ समाधी मंदिरामध्ये प्रवेश करणार। आणि तुम्ही पाहत आहात हे आहे स्वामींचं समाधी मंदिर। हा आहे आतील सभागृह। याच ठिकाणी स्वामींच्या पादुका देखील आपल्याला पाहायला मिळतात। आणि ही आहे स्वामींची समाधी। याच ठिकाणी अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळालं ते म्हणजे हा माहिती फलक। या ठिकाणी आपल्याला संत चोळप्पा महाराज आणि स्वामी समर्थ यांची संपूर्ण माहिती पाहायला मिळते।
हा आहे चोळप्पा महाराजांचा वाडा. याच वाड्यामध्ये स्वामी समर्थांनी साधारणतः 21 ते 22 वर्ष वास्तव्य केलं. जसं आपण या वाड्यामध्ये प्रवेश करतो, आपल्याला समोरच असं सुंदर असं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला समोरच वाड्यातील देव देखील पाहायला मिळतात. आणि शेजारीच ही विहीर देखील पाहायला मिळते. जेव्हा आपण वाड्याच्या बाहेर येतो, समोरच आपल्याला हे हनुमानाचं मंदिर देखील पाहायला मिळतं. आणि शेजारीच स्वामी समर्थांची समाधी आहे. आम्ही समाधीचं दर्शन घेऊन पुढे निघालो. पुढे निघाल्याच्या नंतर अक्कलकोटमध्ये स्वामी सर्वात आधी ज्या ठिकाणी आले ते म्हणजे खंडोबा मंदिर. हा आहे खंडोबा मंदिरा शेजारील परिसर. या ठिकाणी बरीच शांतता आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी स्वामी समर्थ यांचे आगमन कोणत्या साली झाले हे देखील पाहायला मिळतं. स्वामी समर्थ हे अक्कलकोटमध्ये साधारणतः 1856 ते 1857 या काळामध्ये आले होते. सगळ्यात प्रथम ते अक्कलकोटातील खंडोबा मंदिरामध्ये आले. त्या काळामध्ये खंडोबा मंदिर हे गावापासून बरंचसं लांब अंतरावरती होतं. परंतु ते खंडोबा मंदिरामध्ये आल्याच्यानंतर काही ग्रामस्थांनी त्यांना थोडासा त्रास दिला. परंतु काही वेळानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे एक सत्पुरुष आहेत, एक युगपुरुष आहेत. या कारणाने ते त्यांना संत चोळप्पा महाराजांकडे घेऊन गेले. संत चोळप्पा महाराज हे अक्कलकोटमध्ये त्या काळी हिरे आणि मोत्यांचे व्यापारी म्हणून ओळखले जायचे. परंतु गावामध्ये येणारे साधू संत या लोकांची भोजनाची जी व्यवस्था असायची ती संत चोळप्पा महाराज करायचे. पण त्यानंतर स्वामी समर्थांनी साधारणतः 21 ते 22 वर्ष संत चोळप्पा महाराजांकडे वास्तव्य केलं. त्याच काळामध्ये ते वटवृक्षामध्ये देखील जायचे, जे आपल्याला आता वटवृक्ष मंदिर म्हणून आपण पाहतो. त्याच वटवृक्षाकडे स्वामी समर्थ बराच वेळ आपला घालवायचे आपल्या भक्तांसोबत. त्याचप्रमाणे चोळप्पा महाराजांच्या वाड्याच्या शेजारीच आपल्याला स्वामी समर्थाची समाधी देखील पाहायला मिळते. चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आजही ती विहीर दिसते. ज्या पद्धतीने स्वामी समर्थांनी त्या विहिरीमध्ये चमत्कार करून पाणी आणलं होतं, ती विहीर देखील आजही आपल्याला तिथे पाहायला मिळते. आणि त्या विहिरीला अजूनही सुंदर आणि अतिशय गोड असं पाणी आहे. चोळप्पा महाराजांचा वाडा अजूनही आहे त्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्यापैकी थोडीशी पडझड झालेली आहे, पण त्याची डागडुजी करणं, त्याची व्यवस्था पाहणं हे ग्रामस्थांनी अतिशय सुंदर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कधीही अक्कलकोटला आलात, वटवृक्ष मंदिरामध्ये गेलात, अतिशय शांतताने अतिशय सुंदर असं आपल्याला वातावरण या अक्कलकोटमध्ये बघायला मिळेल. त्याचप्रमाणे अक्कलकोटमध्ये दर्गा, ज्या ठिकाणी स्वामी समर्थ जायचे, ते देखील आहे. अंबाबाईचं मंदिर देखील आहे, वटवृक्ष मंदिर आहे, स्वामी समर्थ समाधी मंदिर आहे. आणि या ठिकाणी बरीच मंदिरं देखील आपल्याला पाहायला मिळतात. कारण की स्वामी समर्थ अक्कलकोटामध्ये साधारणतः 21 ते 22 वर्षांचं वास्तव्य त्यांचं या ठिकाणी होतं.